जायचंय माझ्यासारखं अशा जंगल सफारीला? अवघ्या 10 फूट अंतरावरून वाघाला बघायचंय? अगदी बरोबर व्हिडिओवर आला आहात तुम्ही. आज मी ताडोबा जंगल सफारी कशी बुक करायची, इथे कसं पोचायचं, इथले नियम काय आहेत, अशी सगळी माहिती देणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ही विनंती. रिसेंटली ऑनलाईन बुकिंग करताना लोकांची आर्थिक फसवणूक होत होती. काही वेळा लोकांना तात्काळ बुकिंगही मिळत नव्हती. फसवणुकीचे बरेच प्रकार उघडकीस आले आहेत आणि त्यासाठी आता ताडोबाने ऑनलाईन बुकिंग करण्याची नवीन वेबसाईट लॉन्च केली आहे. जेव्हा आपण गुगलमध्ये ताडोबा सफारी बुकिंग असं टाईप करतो तेव्हा आपल्याला खूप सारे सर्च रिझल्ट दिसतात. ह्या सगळ्या वेबसाईट सगळे फीचर प्रोव्हाइड करतात जे ओरिजिनल ताडोबाची वेबसाईट आपल्याला प्रोव्हाइड करत होती. आपण इथे बुकिंग करताना फसतोय किंवा आपली मोठी फसवणूक होते, आपण एखाद्या स्कॅमचा हिस्सा बनतोय हे आपल्याला कळतच नाही. इथे मीही सांगू शकत नाही की या वेबसाईट खरोखर योग्य सर्व्हिस देत आहेत का आपल्याला फायनान्शियली फसवत आहेत. ही आहे ताडोबाची जुनी वेबसाईट, जी आता खुद्द ताडोबाने सांगितली आहे की तुम्ही यूज करू नका. आणि त्यांनी जी नवीन वेबसाईट लॉन्च केली आहे ती आता आपण बघूया. ती ॲक्सेस करण्यासाठी आपल्याला हा नवीन URL ॲक्सेस करायला लागेल. घाबरू नका, मी हा URL आणि ह्याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सध्या तरी या वेबसाईटवरती मॉन्सून सफारीचंच बुकिंग होत आहे. जेव्हा तुम्ही सफारीच्या बुकिंगवरती क्लिक कराल आणि तुमचा दिवस निवडाल, त्यानंतर सगळे बफर झोन त्याच्या नावासहित आणि किती तिथे अवेलेबिलिटी आहे याची यादी तुम्हाला दिसून येईल. आता ह्या यादीनुसार तुम्हाला काय सिलेक्ट करायचं आहे ते तुम्ही सिलेक्ट करून एकदाच इथे पेमेंट करू शकता. तुम्ही 6 लोकांसाठी एक जिप्सी बुक करू शकता. एका सफारीसाठी तुम्हाला एकूण 3 प्रकारची फी भरावी लागते. जिप्सीचं भाडं, गाईड फी आणि एंट्री चार्जेस. वीकडेजमध्ये जर एक जिप्सी सफारी बुक केली तर एकूण 4,500 रुपये खर्च येईल. तुम्ही एकटे असाल तर 500 रुपयाची कॅन्टर सफारी बुक करू शकता. इथे सफारीला सुरुवात झाल्यानंतर तुमचे मोबाईल फोन गाईडकडे सुरक्षित ठेवले जातात. त्यामुळे सफारीच्या 3 तासात तुम्ही मोबाईल वापरू शकत नाही. DSLR कॅमेरा घेऊन जायचं असेल तर 250 रुपये एक्स्ट्रा फी द्यावी लागते. मोहर्ली गेटच्या बाहेर कॅमेरा आणि लेन्सेस भाड्याने मिळतात. पॉकेट कॅमेरा किंवा ॲक्शन कॅमेरा असेल तर त्यासाठी कोणतीही फी लागत नाही. सफारी दरम्यान तुम्ही ड्रोन उडवू शकत नाही. इथे इतर ॲक्टिव्हिटी बुक करायच्या असतील, जसं नाईट सफारी, सायकलिंग, बोटिंग किंवा मचाण, तर त्यांचं बुकिंग वेबसाईटवरूनच होईल. राहण्यासाठी निवास व्यवस्था म्हणाल तर ती तुमच्या खिशाला काय परवडतंय ते बघून आणि तुमची सफारी कोणत्या झोनमध्ये आहे त्यावरून हॉटेल बुकिंग करावं लागेल. नवीन वेबसाईटवर याबद्दल सगळी कॉन्टॅक्ट डिटेल्स देण्यात आलेली आहेत. चंद्रपूर किंवा नागपूरवरून तुम्ही बस किंवा तुमच्या प्रायव्हेट व्हेकलने इथे पोचू शकता. आता इथपर्यंत बघितलंच आहे तर एक लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामवरती मला फॉलो केलं तर माझा ID आहे डिप्स ड्रामा. धन्यवाद.